नमस्कार मंडळी, पौष्टिक रेसिपीच्या नवीन भागामध्ये मी सुप्रिया तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे मस्त आणि चटपटीत अशी एक डिश आणि ती बनणार आहे पनीर पासून। त्यासाठी 100 ग्रॅम पनीर मी घेतले आहे। ऍक्च्युली 200 ग्रॅम पनीर होतं। 100 ग्रॅमची मी मटर पनीरची भाजी केली आणि आहे तसं फ्रीजला ठेवून दिलं आणि त्यानंतर लक्षात आलं की अरे उरलेलं पनीर आहे त्याचं काय करायचं आणि छान असा डोक्यातून विचार आला आणि मस्त अशी फ्रीजमधून काढून घेतला आणि अशा पद्धतीने त्याचे ब्लॉक्स करून घेतलेले आहेत। आणि त्यानंतर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा बटर घालून घेणार आहोत। जर बटर नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तूप सुद्धा वापरू शकता। आणि जे घेतलेले पनीरचे ब्लॉक्स आहेत ते सगळे आता घालून घ्यायचे आहेत आणि छान असं 30 सेकंड मध्यम आचेवरती आता आपल्याला ते परतून घ्यायचं आहे। तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली लाईक बटन दिलं त्याला नक्की लाईक करा। मग आता त्यामध्ये काही आता आपण मसाले घालून घेणार आहेत। चिमटीमध्ये बसेल इतकेच आपण मसाले घालून घेणार आहेत। आता चिमटीमध्ये बसेल इतका आपण चाट मसाला घातलेला आहे आणि ऑर्गॅनो सीझनिंग जे आहे ते घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे। गरम मसाला कोणताही घेऊ शकता। मी हा एव्हरेजचा गरम मसाला घेतलेला आहे आणि मस्त असं छान परत एकदा मी परतून घेतलेला आहे। आणि त्यामध्ये परत जाणार आहे कसुरी मेथी। थोडीशी कसुरी मेथी हातावरती क्रश करून असं घालायचं आहे आणि मस्त कसुरी मेथीमुळे एकदम छान अशी टेस्ट येते। आणि त्यामध्ये आता फायनली जाणार आहे रेड चिली फ्लेक्स। आहा, घरीही एकदम मस्त वास सुटलेला आहे। तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मुलांना द्या। मुलं तर नेहमी आई हीच डिश बनव असं म्हणतील। आणि फायनली आता त्याच्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर तर आलीच। कोथिंबीर आपण मस्त घालून घ्यायची आहे। कशी वाटली ही आगळी वेगळी पनीरची डिश? आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला नका विसरू। पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत। तोपर्यंत तुम्ही हेल्दी खा, हेल्दी राहा। धन्यवाद।